30 वर्षांपूर्वी लावलेल्या 150 झाडांमुळे एका गावाचं अर्थकारण बदलून गेलंय. नेमकं काय घडलं त्या गावात पाहूयात. आंबट चिंचांमुळे गावात गोडवा. मांडवे गाव झालं चिंचांचं गाव. चिंचांमुळे गावाची भरभराट. हे आहे अहमदनगर जिल्ह्यातलं मांडवे गाव. मांडवे गावानं आता चिंचांचं गाव म्हणून ओळख मिळवली आहे. गावात चिंचेची कितीतरी झाडं आहेत, त्यामुळे गावाचं रुपड तर बदललंच, मात्र चिंचेमुळे गावाची आर्थिक प्रगती सुद्धा झाली आहे. दरवर्षी झाडांवरील चिंचांचा लिलाव होतोय आणि त्यातून 1 ते 1.5 लाख रुपयांचं उत्पन्न गावाला मिळत आहे. झाड 30 वर्षापूर्वी लावली, साहेबराव सरपंच होती आणि जागा ही तरी म्हणजे पडिकच होती, बा घाण होती. त्याच्यामुळं मग त्यांनी आम्ही विचार करून बाई जर तिथं झाडं लावली तर आपल्याला उत्पन्न बी होईन आणि सावली होईन आणि गावाच्या दृष्टीने जरा बरं होईन बा. मांडवे गावाचा हा कायापालट झालाय माजी सरपंच सुभाष निमसे यांच्यामुळे. गेली 30 वर्ष इथली अवस्था बिकट होती, मात्र भविष्याचा विचार करत इथे सुमारे 150 चिंचेची झाडं लावली गेली. ग्रामपंचायतीला उत्पन्नाचं साधन निर्माण झालं पाहिजे आणि गावातली शोभा पण वाढली पाहिजे असा विचार करून त्यांनी भारतीय झाडं लावायचे ठरले, की जेणेकरून याच्या भविष्यात आपल्या पिढीला उपयोग होईल. त्यांनी जवळपास हे ग्रामपंचायतीची 3 एकर साधारण जागा होती, त्यामध्ये त्यांनी 250 झाडं लावली. चिंचांपासून मिळणारं उत्पन्न दरवर्षी वाढतच आहे. हा पैसा गावच्या विकास कामांसाठी वापरला जातोय आणि त्यामुळे आंबट चिंचांचा गोडवा मांडवेकरांना अनुभवायला मिळतोय. सचिन अगरवाल, साम टीव्ही न्यूज, अहमदनगर.